कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. रिशेल आत्महत्या प्रकरण, कदरा पोलीस ठाण्याचे PSI निलंबित, तपासात अपयश आणि दुर्लक्षाचे आरोप SP दीपेन. कारवार, कदरा यांची युवती रिशेल आत्महत्या प्रकरण दिवसागणिक नव वळण घेते असून या तपासात गंभीर अपयश आणि दुर्लक्ष केल्याच्या आरोपा लागून कदरा पोलीस स्थानकाचे PSI हेमका निलंबित केला. जिल्हा पोलीस अधीक्षक SP दीपेन हेमी हो आदेश जारी केलो. रिशेल आत्महत्या प्रकरण राज्यभर खूपच चर्चेचा विषय झालो असा. या प्रकरणात प्राथमिक चौकशी केलेल्या कदरा पोलीस स्थानकाचे PSI हेमगेल्या कामकाजा विरुद्ध मृताच्या कुटुंबियान आणि सार्वजनिक वर्तुळातल्यान तीव्र आक्षेप व्यक्त केलो. आरोपाची गंभीरता, तपास करताना आवश्यक कारवाई न करप, पुरावे एककडे करताना झालेल्या चुका आणि प्रकरण योग्य दिशेने पुढे वरच्या आलेल्या अपयश या सगळ्या गोष्टी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या लक्षात येतात ही कारवाई केली अशी माहिती मिळाला. या प्रकरणात खोल चौकशी केल्यानंतर तपासात मिळालेल्या चुका गंभीर मानून SP दीपेन हेमी प्राथमिक तपासकर्त्या PSI हेमका तात्काळ निलंबित करचे आदेश दिले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. हिंदू संमेलनाच्या भावी शोभायात्रा कार्यक्रमात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमगेली उपस्थिती. कारवार तालुक्यात 6 माल चेंडिया हिंगा हिंदू संमेलन संचालन समिती आणि अडगा चेंडिया मंडळ यांच्या वतीन आयोजित केलेल्या हिंदू संमेलनाच्या भावी शोभायात्रा कार्यक्रमात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सहभाग घेऊन कार्यक्रमाच्या सुरुवातेत गोपूजा केली. यावेळार श्रीमती रुपाली नाईक हेमी सांगल की भारतीय परंपरा जपूक जाय, सनातन परंपरेचे रक्षण जाऊक जाय आणि राष्ट्रहितासाठी कार्य करचे हे प्रत्येक नागरिकाले कर्तव्य असा असो संदेश त्यांनी दिलो. बायला आणि भुरग्यांच्या मोठ्या सहभागात हजारांच्या संख्येन ही भव्य शोभायात्रा अत्यंत यशस्वीरित्या पार पाडली. ह्या वेळार रामकृष्ण मठाचे श्री व्यवसायानंद स्वामीजी, उपन्यासकार आणि स्तंभलेखक श्री आदर्श गोखले, वक्ते श्री गणेश टेकट्टे, प्रचारक शिरसी विभाग तसेच प्रमुख पाहुणे अशोक तेंडुलकर, सीताराम गावकर, रुपाली नाईक हेमगेलो चलो परबत नाईक, गावातले ज्येष्ठ नागरिक, महिला, युवा, युवती, भुरगी आणि समस्त हिंदू बांधव उपस्थित आशिले. व्यंकटापूर लागी भीषण कार अपघात, 2 युवकांचा मृत्यू. कारवार व्यंकटापूर लागी भीषण कार अपघातात 2 युवकांना मृत्यू झाल्याची घटना घडली. शिराळीतल्यान भटकळात होत असताना हो अपघात घडलो. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या भटकळ तालुक्यात शिराळी लग्गी ही घटना घडली. कार विजेच्या खांबाक जोरदार धडक दिल्यान
2 युवकांचो मृत्यू झालो. मृत्यू झाले युवक आझाद नगरातले बिलाल वय 17 आणि अयान वय 19. गंभीर जखमी झालेल्या अयानाक उपचारा खातीर उडपी घालताना वाटेर मृत्यू झालो. अयान हो युवक मंगळूर कॉलेजात पदवी शिक्षण घेतालो. या प्रकरणाचो भटकळ पोलीस ठाण्यात गुन्हो नोंद झाला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.